बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता हा कांदा घेणार आम्ही आणि घालणार उसळीला आणि खाणार. ही रशी गावातले तरी मग बाबल्या गडबड कसली? तुम्हाला जेवण करूक लावली नाही काय सांगणार. काय म्हणजे परिस्थिती इली ती बघ. जेवण म्हणजे तुकाच व्हायरल भाऊचा काकाने गेल्याबरोबर आज तू तयार झालं. फुकणी भया तो बघा रोज चुलीच्या बाजूक बसणारा माणूस आज चूल फुकता. शे आग फुका घेत नाही. लाकडा दिलास ती तोडून इंटरनॅशनल. ते दिवशी बायको बरोबर फुकून दिलंस. अरे झाली आता चल. अरे फुलली होती मेले काय फटकी. अरे बाबा तुला सांगायचं. अरे फ्रूट करून चुकी जाता फुटू राहतो तुडीचा. हो हे नवीन तो राहणार नेमका नाही करणार. काहीतरी सांगतोच ना. हा पेटा हळूहळू पेटा तोपर्यंत आपण बारीक बारीक आचेवर फोडणी घालून घे. फोडणी घालून कांदो बिंदू स्वतःच चिरणार. काय तुका सांगणार. आचारी बरोबरच नाही आता. अर्धा काम बायकोकडे करून घेतलाय. आता या कॅमेऱ्यात समोर दाखवता या सगळा मी केल्याचा बरोबर. तू म्हणशी था खरा. या काय दिसता बाजू बघ बायको दिसता. कॅमेरा तेवढं वाईट आहे माझं. तो मुद्दाम डोके. सूर्य नवीन काढलंय आज तुझ्यासाठी नवीन सगळं सामान. आपला बाबा असाच असतात. तर सांगू काय साहित्य. नको नको साहित्य नको. साहित्य बघले नाही काय करता तू. कंटाळून तोंड घेऊन कांदा लावून रेसिपी गेले काय ते. आता ते म्हणते काय काय केलास यार. तर मित्रांनो आज बाबलो काय करता ह्या तुमका आमच्या नवीन चॅनलवर कळात. काय ते चालू आहे त्याची प्रक्रिया. बघा कसं कांदो चिरता एकदम बारीक. तसं शेफ आहे तो तोंडात. आज चालू केला ना काहीतरी. तर आज त्यांना मनावरच घेतलं ना कारण कालच्या काकांचं व्हिडिओ तुम्ही भजीचा व्हिडिओ भरघोस प्रतिसाद दिला म्हणून त्यांना मनावर घेतलं की आज काहीतरी आपण करून दाखवूया. काय आज रेसिपी काय तुझी. आज रेसिपी अशी आहे की चण्याची उसळ करायची आहे. भाजी उसळ म्हणूया भाजी म्हणूया. अर्धो कांदो तो आता चिरता तुमच्या समोर दाखवू. ती बिना वाटपाची आहे. हा बाकीची सगळी तयारी त्यांना बायकोकडून करून घेतली. खरा म्हणजे आता दिसला तर मगाशी काय केलं असता मुद्दाम व्हायचा ते का जरासं चांगलं. हा बसा नसणार. तर ही रेसिपी तुम्ही आमच्या मेन चॅनलवर बघा आधीच अपलोड झालेली आहे. बाकी आता गजाली असतील ते या चॅनलवर तुमका मिळतील. तर नाना बसलेले आहेत ते प्रॉम्प्टिंग करतात काय काय करूचा कसं. आता त्याच्यातले ते माहीर आहेत नाही हो. हां रेसिपीमध्ये. मग तुम्ही कधीतरी दाखवा रेसिपी. हां तर चला आधी ती रेसिपी बघा हा व्हिडिओ बघितल्यानंतर कारण की ती रेसिपी महत्त्वाची आहे. काय केल्यानंतर त्याच्यात तुमका कळत काय दिवे लावल्यानंतर ते. कोणी तू. हां हां मी ना. घेतलं सगळं सामान. सामान आधी एकदम एका साईड घे. मसाल्यांका डबो आधी करू एक बार. पुणगेर घे मोठेच होत मसालो. त्याच्या हाताखाली आधी 2 माणसं होई. झालं आणखी काही सराव होता. हा तेल पाहिजे थोडस. मी रेसिपी करूचे म्हणजे मारायला जाईन. खायच्या भांड्यात करतं. हा काय पॅन आहे ना. पॅन मध्ये मग त्या मडक्या कशा काढलं. तर मडक्यात बाबा वेगळं प्रक्रिया. काय वाटलं त्याच्यात करतं.
मातीची भांडी वही रे, मातीच्या भांड्यात जरा. आता आम्ही घेणार आहोत पुढच्या टायमाला. आता जर तुझ्या ह्या व्हिडिओ जर प्रतिसाद मिळाला तो तर घेणार. लगेच घेणार, मागवणार आणि मग माझ्या रेसिपी पुढच्या दाखवू सुरुवात. मी कमी नाही काय, भरपूर काय काय करतोय. मग पुणग्यात तू पाठी पाडलंस. आलूचे ते बालूचे मी करतोय स्वतः. कसले कसले मस्त किती बालूचे मी बालूच्या काय या बालूचे नवीन रेसिपी आहे एक या. आलूचे बालूचे तर नंतर सांगती करू घेऊ बालूच्या मी मारा. खोबरं नको, खोबरं नको. आपल्याला खोबरं बिबरं वाटप बिटप काहीच घालायचं नाही. अच्छा, ही वेगळी रेसिपी आहे तुझी. बरं, फक्त याच्यात जास्त कांदो लागतं जरा. कोथिंबीर जरा आणजा, जरा बारीक चिरून वर मारायला हवी. मारायला टाकतात म्हणजे अशी वरण टाकायची, डिस्काउं करायची. तेल आणि जरा वरण पाणी होतो काय, म्हणजे ते तेलातलं निघून जातात. भारी रे, तुका बरेच डिटेल माहिती आहे. बघ आता आग पेटवते तेलात ना, पाणी टाकायची वरण द्यायचा ढकलू. लोक बघणार होता त्या चॅनलवर जाऊन काय तर सोय कर, नाही तर मग लसूण काय याच्यात. काय लसूण काय केली अरे वर मारू कोई परत. मग तात तर बोललंय म्हणून मी मका कळाली ना. काय याच्यात लसूण तू बारीक करून नाही टाकलं, लसूण कांद्याबरोबर वाजू. माका माहित आहे ही तरी रेसिपी. म्हणते मी लसूण ते का चांगलंय, असं काय झालं का या कटकून टाकवायचं. दिवकडे 5 मिनिटात सोलतोय मी. कारण की जेवढी तू याच्यात लसूण टाक मारणार वरना तेवढं ते का या येणारा नेस येणारा. ते आल्या पेस्टचा काय नाही त्याच्यात. ए बालूच्या कर बाबा, थांब रे, एक लसूण कधीपासून सोलता. थांब जरा, पाणी खूप करतो की नाही. लोक म्हणती का काय मिले की येत नाही की काय शिकवतो, शिकून सांगतं करतं, असं काय नाही. बायको घेतला आता खाली लसूण दिसून तर काय बोलायचा बोला की दिसता बारीक चॉप करत असता. आणि काय कापतं किती आहे मोठी ताय याचा मोठा काहीतरी असं असा सक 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 केलं असतं. आणखी मी काहीतरी केलंय, माझ्या लक्षात नाही होतं काय केलंय. हा, भजी बिजी आपण कांद्याची भारी काढतोय. आता करतो ना एका वेळेची. आता एका वेळेची आज करूया. मग एवढी पानं आणलंय जरासं फक्त पीठ दे, मग मी बघते काय करूच आता. कोलसवून हा बघ कशी भारी वेगळ्या पद्धतीत करणार. पूनम आपली याची करते ना, पूनम ताईला तिकडनं बघायला सांग आणि खायला सांग. बापलो मरता म्हणून सांग, सांग असं दे टोकून. आपणाकडे काय जेवणाक लागलो बायको बरोबर, बायकोक मदत करता म्हणून सांग. कळता दिसतं त्यांका बायकोन बघितलं लुक दिल्यान बघ. दिसतं नाही म्हणजे काय करतात पाटील पाटील ना काय तुका सांगणार. एकट्यानंच करता असं दिसावं आहे ना. थोडस वाटीत ना मीठ असं दे, म्हणजे कसं असं डबा दिसायला नको, प्लॅस्टिकचा दिसतोय ना. चमच्यानंच घालतात पण वाटी दे ना. आपण तो उद्या याच्यावाला डबा आणूया, तुम्ही मागवतो ऑनलाईन. फुसफुस धुवूनच आहे ना. मीठ आपल्या जरासा टाकूचा. मीठ धू कशा पुसलं मीठ धुवू नको. डबा करू आपण नाही राहू. तुमका काय सांगणार, उसळ करतोय पण आता मग परशानी करूची लागली. पण आता खाली 4 माणसं. हा, चवीनुसार मीठ घालायचं. लाल तिखट म्हणजे आमचं गरम कसलो मसाला आहे का म्हणतं. दोनही तो मालवणी मसालो. ह्यो मालवणी, मालवणीचा. ह्यो मालवणी नाही, ह्यो मालवणी आहे. दोनही मालवणी, मालवणीच आहेत ना. हा, नाही तर ह्याची असती. आणि कढीपत्तो तो असं आयडीशीर कढीपत्तो. एका वेळेच्या पानं बारीक करायची, वर मारायची. माहिती होते ह्याच्या रेसिपीज आपल्या अंड्याच्या कालवणाच्या. कोथिंबीर नव्हती पण घेतलं नाही, कढीपत्ता टाकून. बघितलंय ना ते काय कळालं माका. बाबलू हुशार आहे बाबा, उगीत नाही. हात पेटान गेली आणतात तो धुवून आण. आता धुतलेलो होतो माहिती आहे, एक फडका दे माडे असं पुसायला. कोथिंबीर जरा धुवून आण. या चॅनलवर आपल्याला बाबलू लागलो जेवणा चालत. मग म्हणते असा का बायको काय गेली. मग तेव्हा काय सांगायचं काय तरी सांगा.
तर मित्रांनो ही आहे कोथिंबीर आणि ही आता मी बारीक चिरून घेणार आहे. होता तर कशी जरा मला डिश देतेस का? ह्याच्यातच माहिती म्हणून मला कोण सांगत नाही. चल बाबा ये बरोबर टाइम 2 मिनिटं. माका बोललं सगळी तयारी झाली आहे ये. अरे माझी बाकीची कामं झालं, पाईप फुटलो नाही तर उद्या सकाळी तुका आंघोळी पाणी मिळणार होता. बरोबर. आणि आजच आमचं पाईप कापल्यान कोणी तू. पप्पानी पूजन केलं नी. उत्तर पूजा त्याची. उत्तर पूजा दक्षिण पूजा सगळी झाली करून. कामच त्यांचं रे करणार का आम्हा पटापटा हम्म. करते. पटापटा काय कामा किती केलंय ता सांग ना. आता माझ्यासारख्या चालताना काम केलं ना. हा तर ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता हा कांदा घेणार आम्ही आणि घालणार उसळीला आणि खाणार. ही रशी 10 वाजले तरी. अरे का तू आता आपण बनवायला घेऊया की. होय मग चमचो उलवा चमचो हे तू आलो मोठा अच्छा करूचा. हा नाही तू डाळी चोडावला. हा तू आ पलितो मग असं सांग. करणार नाही बघा कसं करते. तर मित्र चूल पहिली ती फूक नाहीतर परत त्या तापवलंय तो बारीवर येता नाहीतर बारीवरचा भूत येता. गेल्या तुमच्या लाईव्ह मध्ये सांगितल्यानंतर बाबा आग बरोबर कर. अरे मी आग करणार होतो तू बाबा वाटला. आज काय गेला आता वर नाही आता. मग आता काय सुरुवात म्हणजे तुझ्या नादाक लागान माझा मारा नाही. हे बघ सुरुवात करू ना. तो तापा दे. मग कांद्याची मेला मागा पाऊस हिरड झाली आहे तापता. चल तसा 2 डाऊल तेल घेतलेलं आहे आपण. थांबरे या कोण पटत मारणं करणार आहे वाटतं. ती आग करणारच ना तू अशी वर येणारी चायनीज वाल्यांकडे येतात तशी काय रे. हा ती आग करणारच ना. मग पाणी मारूता लागत मोठ्या पण मी तकडच्या खोलीत राहतोय. मग काय करणार मग अशी तर काय सांगितलं. हा आधी लसूण टाकूची रोजी. हळू आरामात काय तर सांग लोकांना. तर कांदा लाल होई सर भाजता थोडं रवलं भाजायचो तो भाजून घेत आहे. तसं चायनीज वाल्यासारखं कर ना जरा मग. हा थांब पेन तो मोडा लेकी काटला जरासं तेल टाकूया कटकरायचं. कांद्याला लावल्यानं वाट भाजी गेली जळा खाप टाकली घ्यायचं कटकन घटच अरे घट नाही चालू आहे मारे गर्दी. एका तेल या पॅन का तेल लई लाग म्हणून लपडा झाला माझा. हा तर अशा प्रकारे झालेलं आहे. तर हे बघा एकजीव करून झालेला हा सगळा. आणि आता याच्यात चणे टाकायचे आणि नंतर मग गरम पाणी हे बघ केलंय. हा या कधी केलं आता मगाशी केलंय मी. मग या सांगणार कधी. आता करून ठेवलेलं आहे आधी. तर ते घालणार आणि त्याच्यानंतर मसालो टाकणार. ते म्हणतात मसालो घाल आधी. नाही होते आधी मसालोच घालू लागणार. हे असं सांगा नको ते परत सांग आता पुढे सांग. तर या झालेला या धांदल मेल्या होता म्हणून मला सुधरत नाही का. हा ओके त्यामुळे गोंधळ झालेलो हा सगळं. मोठ्यान काय बोल ऐका घेत नाही. दिवस जायत होय बावल्याच्या रेसिपीत सगळी उपाशी रवली आहेत. आई मसालो तिखट टाकाय की जरा आहे भारी येता. मसालो तिखट टाकी काय तिखट खचो तो द्यायचो तो आमच्याकडचो काय मग तू डब्यातलो दे गो बाबा. माका माहिती आहे खयचो मसालो तिनं माका उल्लू बनवलंय का काय माहिती. काकांपेक्षा भारीच केलं बाबा. हा तुका माहित नाही आता बघ कसली होतली भाजी. कळला तर माका आता. तर हे बघ चणे पाणी नंतर होतोच आधी सांग याच्यात काय थांब तुझ्या नादाक लागा मी बरोबर टाकणार होते.
तर हे बघ असा झालेला ग्रेव्ही. हम्म. ही मेन ग्रेव्हीवरच आहे सगळं या गेम भाजी. सगळं भाजीचा गेम ग्रेव्हीवर आहे. हा, ह्या करू केला की भाजी झाली. हम्म. तर आता पाणी टाकून घेऊया, पाणी, आणि नंतर मग चणे टाकूया. ओके. बरोबर ना? थांब, गरम पाणी टाकूचं आहे माझं. हा, तसं आहे म्हणता आमची आधी चणे टाक. तर चणे तर चणे. आधी चणीत टाकू पाहिजे. हा होय, त्या बरोबर आहे. बाबलो मारणार कावलो म्हणून सांग. आजची रेसिपी भारीच होणार. आपण काय हो कॅमेरा हलता माझा असताना आधी. आमच्याकडे बोटात भूक लागल्या कारणानं बोमटाक लागलेली आहे. हा. आणि चणे माका वाटतात मॉप झालेले आहेत बुतून. आणि हे गरम पाणी आहे. गो काय सांगितलंय, चवीनुसार घातलेला. किती मीठ घालू गो आता काकी सांगता मागसून प्रॉम्प्टिंग करता तसं घालता. हे बघ, 1 चमचा. कारण मिठाचे हाली प्रकार नवीन नवीन इले आमच्याकडे इला आता लागत नाही जरा, त्यामुळे गोंधळ होता. मग याच्यावर झाकण बिकण ठेवणार हो, ते माझं वालं झाकण आणते, दुसरं वालं माझं वालं. हा ते थांब रे, कट कर, धुवून आणता. इथं झाकण माका हवे होतं माहिती आहे ना. हाताखाली 15 पडा होता मग हाताखालीत माणसंच मापत. ते भाज्या बिज्यांच्या माणसा लागत ना, ती अशी अशी सोडायची. त्या दिवशी आई नव्हती तेव्हा मीच केले भाजी कसली कांद्याची. आता करतो एका वेळाची ना बाबा, लाईव्ह येऊ. हा, आता तोपर्यंत इथे थांबूया आणि लाईव्ह वर जाऊया. तू आग केलंस आज. म्हणतच ती बाबल्याच्या नादाक लागान केलं आणि मारणाक गावलं. अरे बाबा, रेसिपी बघ. काय किती रेसिपी एका वाजले किती सगळं लाकडा लावची पण कळत नाही. कधी लाकडं लावलं नसेल तर लावतो होऊन केले पुन्हा. त्याच्याकडे हुं करून आग पेटत नाही. आग काय पेटत, लाकडा लावायची ना. अरे भाजी खाऊन जा, बघ तरी टेस्ट कर जरा. तो टेस्ट करता मी केलं रेसिपी तुझी बघितल्यावर तर वाट धरल्यानं ना. टेस्ट करणार. करू फिटिंग काम करू. ह्या काय आता एकावळची भजी, एकावळ्याच्या पानांची भजी. लोकांना सांगत कधीपासून दाखव. पुणग्यान दाखवलेली आहे रेसिपी. जर खरी बघूची असेल तर आमच्या त्या चॅनलवर गेलेली आहे. ही अशी आपली टाइमपास बघूची असेल. मी खोटी दाखवतोय काय सांग, खोटी दाखवतोय बघ तू कर. हे काय शोधतात बॅटरी घेऊन. तेल बघ किती घालू घे. घाल तेल किती घाल. 4 चमचे घाल. हा, फुगा पोईती. म्हणून मी 5 घातलं. तर रापत राहा नको, पटकन कर. रापे कंपनी आहे तुमची. मी काय जेवणा केलं. अर्धी घेतली तेल सपवले बाबले म्हणून सांग. बाई 2 मिरच्या. जरा बाय पाणी देशील, दे की. ओके, रेडी स्टेडी. वाटी पाहिजे तुला टेस्ट साठी. नको नको. अरे टेस्ट करून तरी बघ बाबा. आता साधं सामान्य नाही माणूस आहे. टेस्ट करते मी आता जेवणाबरोबर काय केलं सांगणार कधी टेस्ट कशी झाली. त्यांना सांगताना सांगणारच मी चांगली झाली म्हणून. वाशिलो काय तुका नका. इलो आता इलो म्हणायचं लागणार पण इलो कराचा. तरी बघा अशा प्रकारे बाबल्याची रेसिपी झालेली आहे. बाबल्याची नाही रे बाबा, मग चण्याची अशी ग्रेव्ही येऊ बाई बऱ्यापैकी. चल आता मार त्याच्यावर काय ती कोथिंबीर आणि पुरा कर एकदाचा. तर आता आपण कोथिंबीर अशी लाग अशी अच्छी असं हात कर. असं माझं कसं बघ. अरे फॉरेनचे शेफ करतात असे. हा चपटा कशी पटाकन. मी बरोबर टाकणार होते. तुझ्या नादाक लागण मारायक घरची. चणे आवाज बघ कशा करतात. चणे आवाज करतात. हा मारा घातलंच म्हणतात. काय तर केलंच परत करू नको. भाजी भारी झाली आहे, कायम करतोय. आज जरा गोंधळ झालो. आज यांच्या गडबडीत सगळ्या वाती करून टाकल्याने. धांदल असता नाही यांची जेवणाची धांदल. सकाळी 7 वाजता येऊ गई होती, मग संध्याकाळी 7 वाजे जागत झाली होती. 9 वाजता ना. चणे म्हणतोय मरणाक गावलोय. काय चणे म्हणतो मरणाक गावले. बाबल्यानं घातल्यान करे आमका. तर पुढची मी रेसिपी करणार.
चण्याची काय भाजी. थांब थांब, ते नाव ते वेगळं त्याचे. हा बाबल्यान काढल्यान चण्याचा मारा, हा बाबल्यांकडे चण्यांचा मारा. ती बघा आता ही चिकटली पण. तुझ्या नादाक लागा त्यांच्यावर बोलत राहा. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झाली आहे. रेसिपीचा व्हिडिओ आपल्या मालवणी रायता चॅनलवर तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला आता याच्या मागची गजाली ऐकून अशी वाटत असेल की रेसिपी आपण बघावी बाबल्यान काय केल्यांचा, तर त्या चॅनलवर आपल्या जाऊन बघा. सांग बाबल्यान काढल्यान चण्यांचा मारा. पप्पा कधी पुष्पा भूक लागली आवाजाकडे. पप्पा आमचे खात नाही तिखट, त्यामुळे आम्हीच. पप्पा तुझ्यासाठी खास केलेली आहे. मी आता ही टेस्ट करून बघतोय काय केलं ना ती. डॅडी सगळे ठेवले भाजा बघ कसा काढलंय का म्हणजे दिलचा आकाराचा भाजा. पिटी का बाबल्यान काढल्यान एका वेळेचा भाजा. बाबुल्यान काढल्यान दिलच्या आकाराचा भाजा. भाजी दिल हे. पिटी हा तर आमच्या हा टेस्ट मी कॅमेरा धरतोय. तर आता मी टेस्ट करतोय काय केलं आता. पिटीवर गरम मरणाची आहे. चमचा पाहिजे का तुला? नको नको पिटी घे. मस्त खरोखर भारी आली आहे. हा, भारी आहे. खरोखर ना. माका वाटलं काहीतरी गडबड केलंच म्हणून. लय नको चुलीवर केल्यामुळे ती अजून भारी झाली. चुलीवर म्हणजे चुलीवरच करतं. नाही बाकीचे लोक आता गॅसवर करते हा त्यामुळे जरा वेगळीच अवस्था. हं. चुलीवर असल्या कारणानं भारी एक नंबर खतरनाक. उगीत नाही बाबलो. पुष्पा 100 पैकी पुष्पा 95 गुण. 95% खाई गेले. 5 काय ढवळा ढवळी काय केलं असता त्याच्यात 5 गेले. हा त्याच्यामुळे गोंधळ झालो तो. चला आता इथेच थांबूया. रेसिपीचा व्हिडिओ आता मी तुम्हाला नक्की सांगतो. रेसिपीचा जाऊन व्हिडिओ बघा. नाही तर आधी सांगितलेलं तुमका काय बरोबर असत नसत माहीत नाही. पण आता जाऊन बघा काळ्या वाटाणे यूज आणि रेसिपी घराकडे करून बघा. जी गावात राहतात ती चुलीवर करून बघा, कारण की चुलीवरची चव याच्यात भारी येलेली आहे. आता मुंबईवाल्यांकडे काय चूल नसल्या कारणानं तुमका गॅसवरच करूच लागणार, पण करून बघा. आणि त्या चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा. बाजूचा घंटेचा बटन दाबा, ऑलवर सेट करा. म्हणजे पुढच्या टायमात बाबलो काय करीत, तुंग्या काय करीत, हे काका काय करतील, मी काय करीन ता करीन, तर त्या सगळ्याचं नोटिफिकेशन तुमका येत. म्हणून सांगते सबस्क्राईब करा. चला बाय बाय. दररोज संध्याकाळची पिठी खाऊ केव्हा?